व्हीलचेअर क्रिकेट नॅशनल जावपाचे आहा ग्वालियर MP मध्य प्रदेश 5 ते 15 फेब्रुवारीच्या ही जावपाची आहा आणि हांव प्राऊड फील करता की आमची टीम तितून पार्टिसिपेट करता आणि आमची टीम गोवा व्हीलचेअर क्रिकेट टीम ही पार्टिसिपेट जावपाची आसा आणि आमी रेग्युलर प्रॅक्टीस करता कंपाल पणजे हांगा आणि आता आमी हाली शिफ्ट जाल्या हांगा चिखली वास्को हांगा आमी कंटिन्यूअस सॅटर्डे संडे प्रॅक्टीस चालू आमची आणि आमी अशें दिसता की आमी बरे परफॉर्मन्स करतले आणि फर्स्ट टायम इन द हिस्ट्री ऑफ गोवा आमी वचपाचे आहा व्हीलचेअर क्रिकेट गोवा अशी आमी टीम वचपाची आहा आणि म्हाका दिसता आमी बरे परफॉर्मन्स करतले आणि वी आर प्राऊड टू बी पार्ट ऑफ द गोवा व्हीलचेअर क्रिकेट नॅशनल्स.